Let's start our next lecture with that lesson. The name Organism and Population. Chapter number 13. जसं आपण मागच्या काही कन्सेप्ट्समध्ये बघितलं, एबायोटिक फॅक्टर, ॲडॅप्टेशन, एज पिरॅमिड्स, ग्रोथ कर्व्स आणि आज आपण डिस्कस करणार आहे अबाउट द बायोलॉजिकल इंटरॅक्शन्स. Biological interactions means what? The another name it is called population interactions. पॉप्युलेशन इंटरॅक्शन जसं आपण आपलं स्वतःचं एक्झाम्पल घेतलं तर आपण एकटे नाही आहे सोसायटीमध्ये. वी आर लिव्हिंग टुगेदर ॲज वेल ॲज अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आर देअर, प्लांट्स आर देअर, क्लायमेटिक फॅक्टर्स प्रेझेंट देअर आणि त्या सगळ्यांबरोबर आपण कसं इंटरॅक्ट करतो आहे. स्पेशली ह्या पॉईंटमध्ये आपण इंटरॅक्शन आपलं बघणार आहे की वन लिव्हिंग ऑर्गॅनिझम हाऊ इट इंटरॅक्ट विथ अनदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम. दॅट इज कॉल्ड पॉप्युलेशन इंटरॅक्शन और बायोलॉजिकल इंटरॅक्शन. In nature, as we know, in nature, no organism is free from the effect of other living. एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम दुसऱ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या इफेक्टपासून पूर्णपणे न्यूट्रल नसतोय, राहू शकत नाही. ऑल लिव्हिंग बिईंग्स लिव्ह टुगेदर. सगळे एकत्र मिळून राहतात आणि एकमेकावर त्यांचा इन्फ्लुएन्स म्हणजे इफेक्ट आहे. मग हा इफेक्ट कसा आहे? तर हा इफेक्ट दोन प्रकारचा असू शकतो, इंट्रास्पेसिफिक आणि इंटरस्पेसिफिक. इंट्रास्पेसिफिक मीन्स when interaction among the same species like cow and cow. The two same species living organism, how they interact with each other, it is known as intraspecific interaction. Okay. The two different living beings means cow and goat, dog and cat. The two different species, how they interact with each other, it is called interspecific. Intra for similar species and inter for different species. Okay, this is called population interaction. पॉप्युलेशन इंटरॅक्शन्सचे डिफरंट टाईप्स आहेत. फर्स्ट आपण डिस्कस करूया म्युच्युअलिझम. म्युच्युअल अंडरस्टँडिंग हे शब्द तुम्ही सगळ्यांनी ऐकलेला आहे. मग ह्या म्युच्युअलिझमचा अर्थ काय आहे? तर म्युच्युअलिझम मीन्स when two living organisms live together and both are beneficial for each other. दोन लिव्हिंग ऑर्गॅनिझम सोबत राहतात आणि दोघं पण एकमेकाकरता बेनिफिशियल आहेत, त्यावेळेस त्याला म्युच्युअलिझम असं म्हणलं जातं. इट इज म्युच्युअल बेनिफिशियल रिलेशनशिप. इट्स सिनोनिम इज सिम्बायोसिस. ओके. हा कसा आहे तर हे रिलेशनशिप ऑब्लिगेटरी आहे. ऑब्लिगेटरी म्हणजे कंपल्सरी हे रिलेशनशिप त्या दोन लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये त्यांच्या सर्वायवल करता नेसेसरी आहे. तसं असलंच पाहिजे. बिकॉज both of that two living organisms for survival depends on each other. It's two types, continuous contact and without continuous contact. What is the meaning of continuous contact? Continuous contact means when these two living organisms live for their complete lifespan together is known as continuous contact. आणि विदाउट कंटिन्युअस जसं नावच सांगायला लागलं आहे, they do not survive or they do not live together for their whole lifespan. That is called without continuous. ओके. काही एक्झाम्पल्स बघूया. पहिला एक्झाम्पल लायकेन. लायकेन, टू लिव्हिंग ऑर्गॅनिझम algae and fungi live together and both are beneficial. Algae provide food for that fungi and fungi gives shelter to that algae. algaeनी फूड तयार करून दिलं बाय फोटोसिंथेसिस आणि फंजाईनी त्याला शेल्टर दिली, राहायला जागा दिली. ओके. दूसरा एग्जाम्पल बॅक्टेरिया राइजोबियम अँड लेग्यूम प्लांट.
लेग्युमिनस फॅमिलीचे प्लांट म्हणजे जेवढे पण पल्सेस आहेत आपण स्टडी केलेला आहे की त्यांच्या रूटमध्ये रायझोबियम नावाचा बॅक्टेरिया असतो आहे. ह्या रायझोबियम बॅक्टेरियाचा इम्पॉर्टन्स आहे तो सॉईलमधली नायट्रोजन प्लांटला प्रोव्हाइड करतो आणि प्लांटनी त्याला राहायला जागा दिलेली आहे. सो दिस इज ऑल्सो अ इंटरॅक्शन म्युच्युअलिझम. ओके. द नेक्स्ट एक्झाम्पल ruminant and microorganism. ruminant कॅटल्स जो हर्बिवोर्स आहेत, ग्रेझर्स ज्यांना आपण म्हणतो आहे, त्यांच्या इंटेस्टाईनमध्ये कॅपॅसिटी सेल्युलोजला डायजेस्ट करण्याची त्यावेळेस येते जेव्हा त्यांच्या इंटेस्टाईनमध्ये राहणारे मायक्रो ऑर्गॅनिझम्स बॅक्टेरिया हे त्यांना सेल्युलेज एन्झाईम प्रोव्हाइड करतात. आणि बॅक्टेरियाला काय मिळालं तर राहायला प्रोटेक्टिव्ह शेल्टर मिळालेलं आहे. दॅट मीन्स ruminant अँड this microorganism bacteria both are beneficial. Okay. The next example termite and trichonympha. ट्रायकोनिम्फा हा एक प्रोटोझोआ आहे. टर्माइट आपल्याला माहिती आहे वूडमध्ये होल तयार करतो आहे, तर सेल्युलोज डायजेस्ट करण्याकरता हा प्रोटोझोअन ज्याचं नाव आहे ट्रायकोनिम्फा हा त्याला हेल्प करतो आहे. ओके. आणि त्याला त्या प्रोटोझोआला काय मिळालं तर टर्माइटमध्ये शेल्टर मिळालेलं आहे. द नेक्स्ट एक्झाम्पल इज मायकोरायझा. मायको this term in biology always indicate the fungi which lives inside the rhiza means रूटमध्ये फंजाईचं असोसिएशन. ह्या रूट कोणत्या प्लांटच्या तर जिम्नोस्पर्म आणि एन्जिओस्पर्म प्लांटच्या. मग फंजाई काय हेल्प करते आहे तर मिनरल ॲब्झॉर्ब करून प्लांटला प्रोव्हाइड करते आणि प्लांटनी काय दिलं त्याला तर प्लांट प्रोव्हाइड्स द शेल्टर. ओके. This is again the type of mutualism. All these examples of continuous contact means in all this example these two living organisms live forever. But the next example pollinators and flowers. Pollinators insect, bees, butterflies काय हेल्प करतात त्या फ्लावरला तर फ्लावरला पॉलिनेशन फर्टिलायझेशन करण्यामध्ये हेल्प करतात आणि फ्लावर त्यांना काय प्रोव्हाइड करतो आहे तर नेक्टर प्रोव्हाइड करतो आहे है ना. बट दिस टाईप ऑफ म्युच्युअलिझम विच व्हॉट इज इट विदाऊट कंटिन्युअस ते नेहमी सोबत नाही राहत आहे. टेम्पररीली दे कम इन कॉन्टॅक्ट अँड बेनिफिट टू ईच अदर. ओके. द नेक्स्ट टर्म इज प्रोटो कोऑपरेशन. What is the meaning of proto-cooperation? When two living organisms are beneficial for each other, but their association is not obligatory. म्हणजे कंपल्सरी नाही आहे की ते दोन्ही नेहमीच एकमेकाच्या सोबत राहणार आणि एकमेकाला बेनिफिशियल असणार. जसं एक्झाम्पल आहे कॅटल इगरेट्स. कॅटल इगरेट्स मीन्स ग्रेझिंग करताना काऊ बफॅलो हे तुम्ही बघितलं असेल आहे त्यांच्या पाठीवर काही बर्ड्स असतात. ते बर्ड्स त्या कॅटल्सच्या स्किनमधल्या लाईस ह्यांना ॲज अ फूड म्हणून कन्झ्युम करतात आणि कॅटल्सला काय व्हायला लागले त्या लाईसपासनं जे हार्मफुल इफेक्ट होतं ते कमी होत जाते. म्हणजे दोन्ही एकमेकाकरता बेनिफिशियल आहे. पण दिस टाईप ऑफ असोसिएशन इज नॉट ऑब्लिगेटरी. सो mutualism means when two living organisms live together and both are beneficial to each other. This is mutualism. The next is Commensalism. What is Commensalism? Commensalism means when two living organisms live together but नो फिजिओलॉजिकल डिपेंडन्स. एकमेकावर फिजिओलॉजिकली म्हणजे फूड किंवा शेल्टर करता फूड करता डिपेंडेंट नाही आहेत. म्हणजे फिजिओलॉजिकल असोसिएशन नाही आहे. मग कसं आहे तर इथं एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम बेनिफिशियल आहे अँड अनदर इज न्यूट्रल. वन इज बेनिफिशियल अनदर इज न्यूट्रल.
म्हणजे फक्त एकाला बेनिफिट व्हायला लागलं आहे आणि दुसरा नो हार्म नो गेन ह्या सिच्युएशनमध्ये आहे, त्याला काही फरक पडत नाही है ना. सो द फर्स्ट एक्झाम्पल, epiphyte. Epiphyte, we know the orchids which grow on another tree habits plants branches for the support. That tree provides the support for that orchid, but त्या ट्रीला नो हार्म नो गेन, त्याला त्याचा काहीही उपयोग नाही आहे. पण इपिफाईटला काय मिळालेलं आहे, टू एक्सपोज टुवर्ड्स द सन, सो इट ग्रो ऑन हायटेड ट्री हॅबिट्स प्लांट. This is epiphytes example. The next example, saprophyte and fungi lives in cavities of tree. ट्रीजच्या ज्या स्मॉल कॅविटीज किंवा गॅप असतात त्यांच्यामध्ये काही फंजाई सर्वाईव्ह करतात. त्या फंजाईला त्या प्लांटपासनं फूड मिळत असते किंवा शेल्टर मिळतं आहे, पण त्या प्लांटला त्याचं काहीसुद्धा हार्मफुल किंवा बेनिफिशियल इफेक्ट नाही आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आहे Escherichia coli bacteria which live in human colon for food, but human body is not affected because of the presence of that bacteria. Then suckerfish and whale. Whale ज्यावेळेस वॉटरमध्ये स्विम करत असतो त्याच्या डॉर्सल्स बॉडीला सक्करफिश हा चिटकलेला असतो आहे आणि ज्या ज्या जागेवर वेल जाणार सक्करफिश पण जाणार आणि वेलनी केलेला शिकार सक्करफिशला ॲज अ फूड म्हणून मिळत जाते. नेक्स्ट एक्झाम्पल, आपण सगळ्यांनी खूप छान ऑब्झर्व केलेलं, टायगर जेव्हा शिकार करतो आहे तो आपलं स्वतःचं पोट भरतपर्यंत खाणार आणि राहिलेलं सोडून निघून जातो आहे आणि मग ते राहिलेल्यावर कोण डिपेंड करतं आहे, जॅकल. तर त्या टायगरला नो लॉस नो गेन, but jackal has his food from that. Okay. Pilot fish, ramora आणि शार्क. नावच किती इंटरेस्टिंग आहे पायलट फिश, कारण ही शार्कच्या सोबत नेहमी स्विम करत असते. असं वाटतंय की शार्क म्हणजे एक मोठी शिप आहे आणि त्याचं पायलट म्हणजे ही रेमोरा फिश. फॉर वॉट पर्पज? फॉर फूड. शार्क ज्यावेळेस शिकार करते तेव्हा त्याचे काही फूड रेमोरा फिश किंवा पायलट फिशला पण अवेलेबल होत जाते. सेम असंच हर्मिट क्रॅब अँड सी ॲनिमोन. सी ॲनिमोन हा खूप स्लो मूव्हिंग लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे. जेव्हा तो हर्मिट क्रॅबच्या पाठीवर चिटकतो आहे त्यावेळेस तो त्याला लार्ज एरियापर्यंत फ्री राईड देतो आहे आणि ज्याच्यामुळे सी ॲनिमन काय करू शकतो आहे, तर आपल्या फूड सर्च करण्याकरता एक लार्ज एरिया विजिट करू शकतो. अँड बिकॉज ऑफ दॅट हर्मिट क्रॅबला काही नुकसान पण नाही आणि काही बेनिफिट पण नाही आहे. द नेक्स्ट एक्झाम्पल सेम ॲज इन प्रिवियस पेज, कॅटल इगरेट्स, बर्ड्स विच आर सिटिंग ऑन द ग्रेझर्स. अँड जेव्हा ग्रेझर्सच्या चालल्यामुळे ग्रास हालते तेव्हा त्याच्यातून निघालेले इन्सेक्ट्स ह्या बर्ड्सच्या लक्षात येतात अँड दे कॅच देअर प्रे. सो दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ Commensalism. What was that? The animals which live together but no physiological dependence, and one is beneficial, another is neutral. The next type of interaction is mensalism. What is mensalism? Mensalism means one organism inhibit the effect of other. म्हणजे एका लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं निगेटिव्ह इफेक्ट दुसऱ्यावर यायला लागला आहे. तो स्वतः ग्रो होतो आहे पण आपल्या सराउंडिंगमध्ये काही केमिकल्सच्या सिक्रेशन त्याच्यापासून झाल्यामुळे तो अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सला तिथं ग्रो होऊ देत नाही. इट प्रिव्हेंट द ग्रोथ ऑफ अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स बिकॉज ऑफ द सिक्रेशन ऑफ सम टॉक्सिक सबस्टन्स. टॉक्सिक सबस्टन्सच्या सिक्रेशनमुळे त्याच्या सराउंडिंगमध्ये दुसरे लिव्हिंग ऑर्गॅनिझम ग्रो होऊ शकत नाही. एक्झाम्पल काय, फंजाई
प्रोड्यूस अँटीबायोटिक्स, जसं आपल्याला माहितीच आहे पेनिसिलिन, स्ट्रेप्टोमायसिन. आणि बिकॉज ऑफ दॅट फंजाईज ग्रोथ इट डिके ऑर डिस्ट्रॉय द पॅथोजन्स. हे काय करू शकतात, त्याच्या सराउंडिंगमधल्या पॅथोजन्सला डिस्ट्रॉय करत जातात, त्याला तिथं ग्रो होऊ देत नाहीत. सेम असंच नेक्स्ट एक्झाम्पल आहे ब्लू ग्रीन ॲल्गी, त्याला आपण सायनोफायसी ग्रुपमधले मेंबर्स म्हणतो आहे. ते टॉक्सिन पॉयझनस सबस्टन्स सिक्रेट करतात, ज्याचं नाव आहे हायड्रॉक्सिलेमिन. हायड्रॉक्सिलेमिन which is harmful for fish. That means what is mensalism? Mensalism means the one organism inhibit the effect of other organism by secreting some toxic substances. That is called mensalism. Okay. The next type of interaction is competition. कॉम्पिटिशन हा शब्द तर आपल्याला सगळ्यांना खूप छान ओळखीचा आहे. कॉम्पिटिशन कशाकरता असू शकतं आहे, तर फूड, शेल्टर आणि ब्रीडिंग ह्याच्याकरता होणारा कॉम्पिटिशन. फूड, शेल्टर, ब्रीडिंग. फूड, राहण्याची जागा अँड रिप्रोडक्शन ह्याच्याकरता कॉम्पिटिशन होणं. आणि कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला माहितीच आहे वन इज विनर, अनदर इज लूजर. And this competition, again the previous concept, interspecific and intraspecific, between two similar species and between two different species. This is called interspecific and intraspecific competition. And the competition for what? Food, shelter and breeding. ना? आणि इथं विनर कोण होणार आहे, तर फिटनेस ऑफ वन ओव्हरपॉवर्स द अदर. म्हणजे जो फिट आहे तो विनर. हीच कन्सेप्ट डार्विननी त्यांच्या थेरी फिटनेस किंवा सर्वायवल ऑफ द फिटेस्ट ह्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेली आहे. एक्झाम्पल काय, तर एका फॉरेस्टमध्ये राहणारे लेपर्ड अँड लॉयन, कारण दोघांची पण फूड हॅबिट्स सिमिलर आहे. प्लांट ग्रो इन स्मॉल स्पेस. जस्ट इमॅजिन करा की एकाच जागेवर आपण 100 सीड्स ग्रो केले, जर्मिनेट झाले, तर ते सगळे 100 प्लांट्स डेव्हलप होतील काय, नाही. का होणार नाहीत, बिकॉज ऑफ द कॉम्पिटिशन बिटवीन फूड अँड शेल्टर. कॉम्पिटिशन फॉर फूड अँड शेल्टर. फूड आणि शेल्टर करता कॉम्पिटिशन झाल्यावर जो फिट असला त्या एन्व्हायरमेंट करता किंवा ज्याच्याजवळ ॲडॅप्टेशनची कॅपॅसिटी आहे तो सर्वाईव्ह होणार अँड अदर विल नॉट. सो 100च्या 100 सगळे प्लांट ग्रो होणार नाहीत, है ना. दिस इज कॉल्ड कॉम्पिटिशन. ओके. द नेक्स्ट टाईप ऑफ इंटरॅक्शन इज प्रिडेशन. प्रिडेशन हा शब्द पण आपल्या ओळखीचा आहे. प्रिडेशन ह्या कन्सेप्टमध्ये वन इज प्रिडेटर, शिकारी, अनदर इज प्रे. शिकार आणि शिकारी ह्यांचं रिलेशन म्हणलं जातं आहे प्रिडेशन. प्रिडेशन ह्याच्यामध्ये काय होणार आहे, द वन लिव्हिंग ऑर्गॅनिझम विल कम्प्लिटली इन नेगेटिव्ह इफेक्ट अँड अनदर विल बी इन बेनिफिशियल मोड. It is an interaction between members of two species. One is predator, shikari, another is prey, shikar. जसं tiger and deer यांचं relation. Frog and insect. Plants like Utricularia and Drosera. These two plants are insectivorous plants. है ना. So the predation means शिकार आणि शिकारीचं नातं, जिथं एकाला बेनिफिट आहे दुसरा हार्मफुल असतं. येस. द नेक्स्ट कन्सेप्ट ऑर इंटरॅक्शन इज पॅरासिटिझम. पॅरासिटिझम मीन्स पॅरासाईट आणि होस्टचं रिलेशन. काय आहे पॅरासाईट आणि होस्टचं रिलेशन? पॅरासिटिझम it is relationship between two living organism, which one is parasite which depends on host.
जसं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मॉस्किटो कशावर डिपेंड आहे? ह्युमन ब्लडवर. काही मॉस्किटो प्लांट सॅपवर डिपेंड्स आहेत. पॅरासाइट्स आर जनरली स्मॉलर दॅन द होस्ट. मोस्टली असं बघितलं गेलं आहे की पॅरासाइटची साईज होस्टपेक्षा खूप स्मॉल असते. अँड पॅरासाइट रिप्रोड्यूस मच फास्ट रिप्रोडक्शन पॅरासाइट्समध्ये होते. देन द टाईप्स ऑफ पॅरासिटिझम अँड एक्झाम्पल. खूप इंटरेस्टिंगचे काही एक्झाम्पल्स आहेत पॅरासिटिझमचे. फर्स्ट टाईप ॲक्टोपॅरासाइट. जसं नावच सांगायला लागलं आहे, पॅरासाइट विच डिपेंड्स ऑन होस्ट फ्रॉम आउटसाइड द बॉडीवर डिपेंड असणारा. जसं मॉस्किटो काय करतो आहे, तर बॉडीच्या आत नाही राहत आहे, फक्त ब्लड सक करण्याकरता होस्टच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो. एंडोपॅरासाइट टॅपवर्म और इंटेस्टाईनमध्ये असणारे वर्म्स जे आहेत ते एंडोपॅरासाइट. होस्ट बॉडीच्या आत राहून ते आपलं फूड ॲब्झॉर्ब करून घेतात आहे. हायपर पॅरासिटिझम एक्झाम्पल आहे प्लाझ्मोडियम. काय आहे प्लाझ्मोडियम? तर मलेरिया कॉझिंग दिस प्रोटोझोआ lives inside the mosquito gut. Means one type of parasite depends on another type of parasite is called hyperparasitism. Social parasite ants and हे कोण आहेत? ते सोशल कॉलनी तयार करून राहतात. देन क्लेप्टोपॅरासिटिझम खूपच इंटरेस्टिंगचं एक्झाम्पल आहे कॉक्रोच. तर क्लेप्टोपॅरासिटिझम दुसऱ्यांनी कलेक्ट केलेलं जेवण चोरून खाणारे म्हणजे क्लेप्टोपॅरासिटिझम. कॉक्रोच हा मोस्टली अँड टर्माइट ह्यांचं जे फूड स्टोअर केलेलं असतं ते चोरून खाणारा म्हणून क्लेप्टोपॅरासाइट. एक आणखी इंटरेस्टिंग एक्झाम्पल ब्रूड पॅरासिटिझम. कुकू आणि क्रोचं रिलेशनशिप. कुकू ही कधीही एग लेईंग करता नेस्ट तयार करत नाही. ही एग लेईंग करते क्रोच्या नेस्टमध्ये आणि क्रो त्या कुकूच्या एग्सला हॅचिंग करणं आणि त्याचं केअर करणं हे काम करतं आहे. म्हणून हेच ब्रूड पॅरासिटिझम एक्झाम्पल इंटरेस्टिंग काय? तर कुकू अँड क्रो वेअर क्रो इज लाईक अ बेबी सीटर. कोणाकरता? कुकूच्या एग लेईंग आणि हॅचिंग प्रोसेस करता. तर ब्रूड पॅरासिटिझम. आणि प्लांट पॅरासाइट. प्लांट्स मोस्टली ही कन्सेप्ट आपल्या काय डोक्यात येते? प्लांट्स मीन्स ऑटोट्रॉफ. नो, द सम प्लांट्स आर पॅरासाइट लाईक कस्क्युटा, अमरवेल ही दुसऱ्या प्लांट्सवर डिपेंड करते. सो व्हॉट इज पॅरासिटिझम? तर पॅरासिटिझम मीन्स रिलेशनशिप बिटवीन पॅरासाइट अँड होस्ट and one is beneficial and another is harmful. होस्ट हा नेहमी हार्मफुल असतोय, साईजमध्ये जास्त असणार, मोठा असणार. पॅरासाइट इज ऑलवेज बेनिफिशियल अँड स्मॉलर इन साईज. ओके, सो this is the concept of biological interaction or population interaction. Okay, thank you.